नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खूपच क्यूट आणि क्रिएटिव्ह असा हा वॉटरमेलन थीम हेअरबँड. हा हेअरबँड मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा कॉस्प्ले आउटफिटवरती एकदम परफेक्ट आहे. चला तर हा हेअरबँड बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हे 3 रंग घेतले जे कलिंगडामध्ये असतात. 2.5 mm चा क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सर्वात आधी मॅजिक रिंग करूया. इथे गाठ करून घेऊया म्हणजे मॅजिक रिंग लॉक होईल. यानंतर या मॅजिक रिंग मध्ये 6 सिंगल क्रोशे करायचे आहे. 1 2 3 4 5 आणि 6 सिंगल क्रोशे झाले. यानंतर या मॅजिक रिंगचा धागा ओढून घट्ट आवळून घ्यायचे आहे. यानंतर या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. हा आपला पहिला राऊंड तयार झालेला आहे. यानंतर पुन्हा एक चेन करूया. यानंतर या पुढच्या लूप मध्ये इथे 2 सिंगल क्रोशे करायचे आहे. तर विणताना हा मॅजिक रिंगचा धागा यात अडकवत जायचा आहे. याने आपली फिनिशिंग लगेच होईल. यानंतर या पहिल्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि पुन्हा याच लूप मध्ये हा दुसरा सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. हा एक आणि याच लूप मध्ये पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे आहेत. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. खूप गोंधळ होत असेल टाके मोजताना तर उलट बाजूने टाके मोजायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. दुसऱ्या राऊंडला 12 टाके तयार झालेले आहेत. यानंतर तिसरा राऊंड पाहूया. यावर एक चेन करूया. यानंतर याच लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे आहे. 1 आणि पुन्हा त्याच लूप मध्ये 2. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. हा एक आणि हा 2. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. याप्रमाणे 2 1 2 1. तिसऱ्या राऊंडला 18 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर पांढरा धागा घेऊया आणि या गोलावर कुठेही जोडून घ्यायचा आहे. इथे एक चेन करूया. आता पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये आता 2 सिंगल क्रोशे करायचे. एक एकाच लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे. पुन्हा आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे.
त्याच्या पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया, हा 1 आणि हा 2, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे. याच पॅटर्नने राऊंड पूर्ण करायचा आहे. चौथ्या राऊंडला 24 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर हा हिरवा धागा घेऊया. यानंतर हा हिरवा धागा इथे गोलावर जोडून घ्यायचा आहे. पुन्हा यावर एक चेन करूया. त्याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे. ही पहिली चेन मोजायची नाहीये. हा इथे आपला एक सिंगल क्रोशे तयार झाला. यानंतर पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. आता पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे एकाच लूप मध्ये करायचे. एक, पुन्हा त्याच लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. पुढच्या 3 लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. हा एक झाला, हा 2, हा 3 झाले. यानंतर पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करून घ्यायचे आहेत. एक आणि पुन्हा याच लूप मध्ये 2, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, पुन्हा एक सिंगल क्रोशे. 3दा एक एक सिंगल क्रोशे करायचा आणि पुढच्या लूप मध्ये वाढवायचा आहे आपल्याला. तर इथे आता 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि 2. याच पॅटर्नने राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. या 5व्या राऊंडला 30 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. असा आपला एक भाग तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी हा दुसरा भाग पण तयार करून घेतला आहे. आता हा भाग आपल्या या पहिल्या भागाला जोडून घ्यायचा आहे. कोणत्याही एका लूप पासून सुरुवात करायची आहे. इथे सिंगल क्रोशेने जोडायचा आहे आणि ज्या भागावर आपण विणतोय तिथेही पॅटर्न प्रमाणे सिंगल क्रोशे करायचा आहे. यानंतर या पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर हा तिसरा गोल देखील याचप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. तर याच्या बरोबर सरळ रेषेमध्ये इथे हा जोडून घ्यायचा आहे. यानंतर या पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता हा चौथा पार्ट घेतलेला आहे मी, हाफ करून घ्यायचा आहे. ही उलट बाजू आहे, ही सरळ बाजू आहे. तर उलट बाजू आतल्या बाजूला घ्यायची आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हुक अडकून घ्यायचा आहे. यानंतर हिरवा धागा घेऊया आणि हा इथे जोडून घेऊया. इथे धागा जोडलाय मी. यानंतर हा धागा आतल्या बाजूला करायचा आहे. यावर इथे एक चेन करूया. यानंतर पुन्हा याच लूप मध्ये सिंगल क्रोशे करायचा आहे. आता
आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा इथे हे जोडून घ्यायचं आहे एकमेकांना. पुन्हा पुढच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे. दोन्ही बाजू एकमेकांवर व्यवस्थित ठेवून चेनला चेन मॅच करून सिंगल क्रोशे करत जायचं आहे. इथे शेवटी 2 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि ही सरळ बाजू आहे, या बाजूला इथे हा असा जोडून घ्यायचा आहे. इथे शेवटी स्लिप स्टिचने जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर हा पुढचा भाग याप्रमाणे इकडे जोडून घेऊया. तर हा असा जोडायचा आहे आपल्याला. हे बरोबर एका रेषेत जोडायचं आहे सगळं. हा काहीसा असा दिसेल. मी इथे एक भाग बनवून घेतलेला आहे अजून, तर तो आपल्याला इथे या प्रकारे ठेवून इथे जोडून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपल्याला लागणारी दोरी बनवून घेऊया. तर इथे चेन करायची आहे 1 2 3. आपल्याला हव्या तेवढ्या चेन करून घ्यायच्यात. मी इथे 50 चेन करून घेणार आहे. 3 चेन झाले, 4 5 50 चेन केलेत मी. यानंतर यावर अजून 7 चेन करूया. 1 2 3 4 5 6 आणि 7 चेन झाल्या. यानंतर दुसऱ्या चेन पासून सुरुवात करायची. तर दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे. या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. यानंतर पुढच्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर मध्यभागी इथे लाल रंग आहे, म्हणून मी डार्निंग नीडल मध्ये लाल रंगाचा धागा ओवून घेतलेला आहे. यानंतर हे इथे असं जोडायचं आहे. इथे अर्ध्यामध्ये हे जोडायचं आहे. इथे मी शिवून व्यवस्थित धागा कट करून घेतलेला आहे. याप्रमाणे इथेही जोडून घेऊया. यानंतर या सर्व एक्स्ट्राच्या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. तर इथे मी सर्व एक्स्ट्रा धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेतलेला आहे. आणि इथे आपला असा हा कलिंगडाचा हेअर बँड तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.